या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कणकवली मतदारसंघ होणार भगवामय। 5 एप्रिलला भव्य वीर सावरकर गौरव यात्रा। ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या विरोधात ग्रामस्थ भडकले आणि दादा सामंत यांच्या मागणीला पालकमंत्र्यांनी व्यासपीठावरच दिला ग्रीन सिग्नल। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर रुपये 1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, वन प्लस, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सलके माल मुक्ता फळाची। जय देव जय देव, तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। दुआ दी अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ति। जय देव जय देव, देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः। ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सलके माल मुक्ता फळाची। जय देव जय देव, तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। दुआ दी अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ति। जय देव जय देव, देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः। ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सलके माल मुक्ता फळाची। जय देव जय देव, तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। दुआ दी अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति, दर्शन मात्रे मन कामना पूर्ति। जय देव जय देव,
हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सलके माल मुक्ता फळांची जय देव जय देव तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। तुम आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सलके माल मुक्ता फळांची जय देव जय देव तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। तुम आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सलके माल मुक्ता फळांची जय देव जय देव तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। तुम आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सलके माल मुक्ता फळांची जय देव जय देव तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। तुम आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सलके माल मुक्ता फळांची जय देव जय देव तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। तुम आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा
जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सलके माल मुक्ता फळाची जय देव जय देव तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गं गणपते नमः ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गं गणपते नमः सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सलके माल मुक्ता फळाची जय देव जय देव तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं। तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गं गणपते नमः ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गं गणपते नमः। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। काजूला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी वैभववाडीत काजू उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत। जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी याकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला। पाहुयात नेमकं काय म्हणणं आहे या शेतकऱ्यांचं। बाजार समिती चालू करा, चालू करा। बाजार समिती चालू करा, चालू करा। काजूला हमी भाव द्या, हमी भाव द्या। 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 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। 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 सपोर्टिंग प्राइस मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे। सपोर्टिंग प्राइस मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे। सपोर्टिंग प्राइस मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे। 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। यावर्षी काजू बीचा जो दर आहे तो 105 रुपये प्रमाणे व्यापारी खरेदी करत आहेत। दापोली कृषी विद्यापीठाने 128 रुपये 50 पैसे 1 किलो काजू उत्पादन करण्यासाठी खर्च येतो असं त्यांचा निकष मांडलेला आहे। 128 रुपये 50 पैसे खर्च येतो आणि शेतकऱ्याला 105 रुपये किंवा 110 रुपये व्यापारी खरेदी करतायत। ही जी तफावत आहे, आता 128 रुपये 50 पैसे जो आहे तो सरकारने खर्च दाखवलेला आहे। आम्हाला अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा 25 रुपये जास्त मिळावे, जो आमचा हक्क आहे। 150 रुपये किंवा 156 रुपयाने काजू खरेदी होईल त्यावेळेला आम्ही कुठेतरी आमची पूर्तता झाली अशी म्हणून। काजूवरती कीड, रोग यांचं प्रचंड जे आहे ते वाढ झालेली आहे। टी मॉस्किटो आहे, सीड बोरर आहे, पीक बोरर आहे, चोरी आहे, आग आहे, खतांच्या किमती वाढलेल्या आहेत, औषधांच्या किमती वाढलेल्या आहेत आणि हे सगळं होऊन सुद्धा अशा पद्धतीने व्यापारी
शेतकऱ्यांची लूट करतायत. 150 रुपये आणि 105 रुपये ह्याच्यामध्ये जर फरक काढला तर जसं शासन म्हणते 128 रुपये 50 पैसे उत्पादन खर्च येतो आणि व्यापारी खरेदी करतात 105 रुपयाने, म्हणजे किती मोठं नुकसान आहे ते बघा. व्यापारी जे आहे ते 3 महिन्यामध्ये 30-35 लाख रुपये मिळवतात व्यापारी, आणि शेतकरी काय मिळवतोय? मुदल सुद्धा हाताला लागत नाही. मजुरीच्या किमती वाढलेल्या आहेत. बायकांची मजुरी 300 रुपये झाली, पुरुषाची मजुरी 500 रुपये झाली. आणि ह्या स्थितीमध्ये काजू बागायतदारीचं प्रचंड नुकसान होत आहे. हे नुकसान अशामुळे होतं, एकतर बाजार समिती कार्यान्वित नाही. बाजार समिती कार्यान्वित असती तर त्यांनी कुठेतरी बर्डन आणलं असतं व्यापाऱ्यांवरती. ते बर्डन नाहीये आणि आम्ही अपेक्षित मागण्या ज्या आहेत ते मागत आहोत. ह्या जर मिळत नसतील तर आम्ही बागायतदार म्हणून कसं जीवन जगायचं? झाडाशी जे आमचं नाते आहे ते लहान पोरासारखं आम्ही त्यांना जगवलेलं आहे, त्यांची वाढ केलेली आहे आणि तिथून उत्पादन मिळत नाही. आणि वरती शासनाने कोणत्या प्रकारचं, आता जसं काजू जे आहे ते विदेशी चलन मिळून देणारं पीक असं समजलं जातं, पण प्रत्यक्षात तसं काही दिसत नाही. जी लाभ होतोय तो व्यापाऱ्यांना होतोय, शेतकऱ्याला कोणत्या प्रकारचा लाभ होत नाही. दरवर्षी मीटिंग होतात, त्याच्यामध्ये मागणी केली जाते, मानांकन मिळालेलं सुद्धा आहे, मिळालं नाही अशातली बाब नाही. पण शेतकरी जो सध्या स्थितीमध्ये एक नुकसान सहन करतोय, हे नुकसान त्याला खूप प्रचंड मोठं नुकसान आहे. आणि ते नुकसान भरून काढण्यासाठी एक तर बाजार समिती चालू करण्यात यावी आणि बाजार समितीने जे दर आहेत ते नेमून द्यावेत आणि त्याच्यावरती सपोर्टिंग जी प्राईज आहे, जर कृषी विद्यापीठाने नेमून दिलेले जे दर आहेत त्याच्यापेक्षा कमी मिळत असेल तर मग सरकारने ते आम्हाला भरून द्यावं. वादळ झालं गेल्या वर्षी, बऱ्याचशा शेतकऱ्यांची झाडं उमळून पडलेली आहेत, त्याचं कोणत्या प्रकारचं नुकसान अजूनसुद्धा बागायतदारांना मिळालेलं नाही. माझी स्वतःची 160 झाडं मोडून गेली. आता समजा 25 वर्षाची माझी बाग आहे तर किमान एका झाडाची किंमत 25,000 रुपये होते, असे 160 झाडं मोडून गेली आहेत. असे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान बागायतदारांचं झालेलं आहे, मग त्याची भरपाई कुठेच मिळालेली नाही. आणि उलट व्यापाऱ्यांची मनमानी आहे. या मनमानीला शेतकऱ्यांनी कितीपर्यंत सहन करायचं? 105 रुपये कुठे हां आणि 150 रुपये कुठे? 45 रुपयाचा गॅप कुठे पुरा करून घ्यायचा? तसं आम्ही आज शांततेने करत आहोत, शांततेने सांगत आहोत. या आमचे आवाज शासनापर्यंत पोचावे आणि योग्य तो दर शेतकऱ्याला मिळावा अशी आपल्या माध्यमातून आमची एक अपेक्षा आहे. समजा ही मान्यता मंजूर नाही झाली तर ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन जिल्ह्याच्या माध्यमातून होईल. आता ही सुरुवातच आहे. 100 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. व्यापाऱ्याची मनमानी थांबली पाहिजे, थांबली पाहिजे. व्यापाऱ्याची मनमानी थांबली पाहिजे, थांबली पाहिजे. व्यापाऱ्याची मनमानी थांबली पाहिजे, थांबली पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. 150 रुपयाचा दर मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. गेले काही दिवस सावंतवाडी शहराचा एक महत्त्वाचा विषय
पेपरमध्ये असेल, वर्तमानपत्रात असेल अथवा बाजारमध्ये बाजार व्यापाऱ्यांमध्ये असेल, चर्चेचा विषय आहे तो म्हणजे आठवडा बाजार. मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की दीपक केसरकरांनी अनेक वेळा भाषा मंत्री आहेत दीपक केसरकर हे, आणि त्यावेळी प्रत्येक वेळी ते भाषा आपली बदलताना दिसतात. आज सुद्धा माझ्या मते शहरातला आठवडा बाजार हा गंभीर विषय नसताना सुद्धा, म्हणजे अनेक गंभीर विषय शहरातले विकासात्मक विषय प्रलंबित असताना आठवडा बाजार हा काही तात्काळ कुठेतरी मिटवण्याचा विषय नव्हता किंवा चर्चेत आणण्याचा विषय नव्हता. परंतु आठवडा बाजाराचा सध्या जोरदार चर्चा आणि आठवडा बाजाराची सध्या प्रश्न सोडवण्यामध्ये मंत्री महोदय रस्त्यावर उतरताना सुद्धा दिसत आहे. परंतु यामध्ये दुर्दैवाची गोष्ट एकच आहे की कुठेही जनतेचा विचार केला जात नाही, ना व्यापाऱ्यांचा विचार केला जात नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या जनतेला सोयीचं, म्हणजे गेली 15 वर्ष दीपक केसरकर हे आमदार आहेत या मतदारसंघातले, ह्या सावंतवाडी शहरात त्यांची नगरपालिका सुद्धा त्यांच्या माध्यमातून अनेक वर्ष सत्ता राहिलेली आहे. असं असताना ह्या शहराचा आठवडा बाजाराचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटणं गरजेचं होतं. परंतु यांचं अपयश आहे. आजपर्यंत हा विषय प्रलंबित आहे. हे दीपक केसरकरांचं अपयश आहे. आणि आजही तर आता मंत्री महोदय म्हणतात आता इथे बाजार आठवडा बाजार भरवणार म्हणून. ह्याच्यात सर्वसामान्य जनतेचा कोणता प्रश्न सुटतोय, व्यापाऱ्यांचं काय आपण सुविधा देतोय, हा महत्त्वाचा गोष्ट आहे ना. त्याचा विचार कुठेतरी होणं गरजेचं आहे. परंतु त्या गोष्टीकडे कोणी लक्ष देत नाही. आज आठवडा बाजारात येत असताना सर्वसामान्यांना, नागरिकांना कसं सोयीचं पडेल हे बघणं गरजेचं आहे. त्यांना पार्किंगची व्यवस्था होते की नाही ते गरजेचं आहे. तिथं महिला वर्ग जास्त करून येतात. महिला वर्गांना सोयीचं कसं पडेल, अनेक वयस्कर माणसं येतात आठवडा बाजारामध्ये, त्यांना कसं सोयीचं पडेल, हा गोष्ट कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. आजही मी माझ्या घरातून सुरुवात करतो. मी अनेक वेळा माझ्या मिसेसला विचारतो आठवडा बाजारात काय काय आणलं, कसं काय चाललंय. ती सांगते सकाळी पण जायला लागतं आणि संध्याकाळी सुद्धा जावं लागतं. मी म्हटलं सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा. तर सकाळी असं आहे की सकाळी फळवाले वगैरे येतात, ताजी ताजी फळं मिळतात किंवा काही ठराविक व्यापारी येतात. आणि संध्याकाळची म्हणजे दुपारनंतर भाजीपाला येतो, कारण तो उन्हात सुकतो कुठेतरी, म्हणून दुपारनंतर. म्हणजे अशा तऱ्हेने दोन वेळा जर एका महिलांना यायला लागत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे ना. मग त्याच्या कुठेतरी जनतेचा विचार करून आठवडा बाजार भरवला झाला पाहिजे. आठवड्यातून एकदाच होतो. व्यापाऱ्यांचा सुद्धा विचार झाला पाहिजे. नगरपालिका कुठच्याही परिस्थितीत त्यांच्याकडून भाडे वसूल करते. मग ती 50 रुपये असू दे, 20 रुपये असू दे, नाही तर 10 रुपये असू दे. परंतु त्यांना कुठच्या सुविधा आपण देतो व्यापाऱ्यांना, त्या सुद्धा. म्हणजे गेल्या 15 वर्षात ह्या प्रश्न सर्व मार्गातून मिटणं गरजेचं होतं. पण मी मगाशी म्हटलं ना तसंच दीपक केसरकरांचं पूर्ण अपयश आहे. हा आठवडा बाजाराचा प्रश्न सुद्धा मिटवण्यात दीपक केसरकर हे कुठंतरी अपयशी ठरलेले आहेत. ज्या पद्धतीने सावंतवाडी मतदारसंघातील असतील, सावंतवाडी तालुक्यातील असतील, सावंतवाडी शहरातील विषय असतील, अनेक विषय प्रलंबित आहेत, तसंच हा आठवडा बाजाराचा सुद्धा प्रलंबित राहिले. आणि आज गरज नसताना, म्हणजे जेव्हा कुठे काही गरज नसताना हा विषय काढण्यामागे फक्त एवढंच आहे, अपयश कुठेतरी झाकण्याचा प्रकार. म्हणजे चर्चेला कुठेतरी दुसरीकडे वाव द्यायचा आणि आपलं अपयश झाकून टाकायचं. म्हणजे इतर विषय जे आहेत, जे महत्त्वाचे विषय आहेत, मल्टीस्पेशालिस्ट असेल, मी मागे सुद्धा म्हटलंय, बस स्थानकाचा विषय असेल, कबूलतदारांचा विषय असेल, सुरक्षा आरक्षक ट्रेनिंग सेंटर असेल,
हे सावंतवाडीतले अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. मग रेल्वे स्टेशनचा विषय असेल, अनेक जे पक्के सरकारांनी प्रश्न दिलेत. गार्डनमध्ये तुमचं ट्रेन करणार होते, त्याच्यानंतर रोपवे करणार होते. अनेक प्रश्न म्हणजे चांदा ते बांधामधून म्हणजे आताराची रत्नसिंधू पूर्वी ह्या ज्या काही शब्द दिले होते ना, ते कुठंतरी आपण त्यांना कळलेलं आहे की आपण कमी पडलोय, आपलं अपयश आहे. आणि हे झाकण्यासाठी म्हणून लोकांचा विषयाला कुठेतरी डायव्हर्ट करण्यासाठी हा प्रकार दीपक केसरकरांनी केलेला आहे. परंतु सर्वसामान्य जनतेची जो विषय आहे तो मात्र आम्हाला जेवढं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आलेला आहे, ही सावंतवाडी ज्या ठिकाणी बाजार आज भरवत आहे तीच जागा योग्य आहे असल्याची बाब आम्हाला व्यापारी वर्गातून येते, आमच्या पदाधिकाऱ्यांकडून येते. त्यामुळे सध्या तरी हा बाजारपेठ लोकांच्या सोयीचा आहे असं आम्हाला वाटतं. जी जागेवर आज आठवडा बाजार भरवला जातो ती जागा योग्य असल्याची, कारण जी दीपक केसरकरांनी पर्यायी रास्त जागा सुचवली आहे ती 3 ठिकाणची आहे. एखादा वयस्कर माणूस समजा रिक्षा घेऊन येणार असेल, कशावरनं येणार असेल, तो 3 ठिकाणी तुमची प्रत्येक ठिकाणी भाडं देणार का, हा प्रश्न महत्वाचा आहे. म्हणजे आठवडा बाजार हा एकाच ठिकाणी भरवला जावा ही आमची प्रथम मागणी आहे. आणि सध्या जिथं आठवडा बाजार आहे ती सध्या तरी योग्य जागा असल्याचं सर्व नागरिकांचं आणि व्यापाऱ्यांचं आमच्याकडे म्हणणं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मी प्रशासनाला एकच हाक देतो, सध्या आहे तिथेच बाजार भरवला जावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचा अत्यंत मानाचा कोकण ॲग्रो टुरिझम रत्न पुरस्काराचे मानकरी दादा सामंत हे या क्षेत्रातले अत्यंत ज्येष्ठ व्यक्तिमत्व. या पुरस्कार प्रदान सोहळ्यात दादांनी मनोगत व्यक्त करताना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे एक मागणी केली. त्यानंतर काही क्षणातच पालकमंत्री चव्हाण यांनी आपल्या भाषणात या मागणीला लगेचच ग्रीन सिग्नल दिला. पाहुयात हा लक्षवेधी प्रसंग. अतिशय सुंदर अशा प्रकारचं ॲग्रो टुरिझम ज्याला आपण म्हणतात, अत्यंत आधुनिक. मग त्याच्यामध्ये विशेष काय सांगायचं तर आम्ही किचन सुद्धा वेगवेगळे 2 केले. व्हेज वेगळा, नॉन व्हेज वेगळा. त्यांची भांडी वेगळी, इकडचं भांडं तिकडे नाही, तिकडेचं भांडं इकडे नाही. अशा प्रकारचं अत्यंत आधुनिक जर टुरिझम त्या किनाऱ्याला जर कुठलं असेल तर ते आर्यावर्त या नावाने प्रसिद्ध आहे. मी रवींद्रजी चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपल्याला वेळ तर कधी ना कधी मिळेलच, पण माझ्यासाठी तुम्ही 5 मिनिटं वेळ काढा. त्या ठिकाणी ज्या काही गैरसोयी आहेत, संपूर्ण भागाचा जो दगडी बंधारा आहे तो कोसळून गेलेला आहे, त्या ठिकाणी बांधण्यासाठी आपण जर नक्की एक शब्द टाकला तर ज्यांनी ज्यांना ते काम कित्येक वर्ष जमलं नाही ते आपल्याला एक 2 महिन्यातच जमून जाईल. अशा प्रकारची आपली एक मोठी पकड आहे आणि त्या पकडीचा उपयोग आपण शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी कराल अशी मला आशा वाटते. दादा सामंतांसारखे मी सहजपणे त्यांचा जेव्हा त्यांनी आवाज दिला किंवा भाषण करत होते तेव्हा सहजपणे हळूच विचारलं की त्यांचं वय काय, तर सांगितलं की 75 क्रॉस. ही सर्व मंडळी, ही जुनी मंडळी की जी आजही स्वच्छ वातावरणामध्ये त्यांनी त्यांचं आयुष्य काढलं, त्यामुळेच ते निरोगी आहेत. की तुम्हाला स्वच्छ वातावरणामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये जर 2 दिवस 5 दिवस जर घालवायचे असतील तर तुम्हाला कुठे आलं पाहिजे, तर सहजपणे आलं पाहिजे की सिंधुदुर्गातच आलं पाहिजे. आणि ते तुम्हाला, आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळात करण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आम्हाला काय करता येऊ शकतं तर ते तुम्हाला, आम्हाला सर्वांना उभं करण्याची गरज आहे. दादांनी एक विषय सांगण्याचा प्रयत्न केला. ते सांगण्याचा ह्यासाठी प्रयत्न करतायत की त्यांना त्यांच्या पुढच्या पिढीसाठी किंवा आपल्या सर्वांसाठी
जे आवश्यक आहे ते मागण्याचा प्रयत्न करत आहेत. दादा, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. सबका साथ सबका विकास, त्याचबरोबर विश्वासाबरोबर प्रयास याही गोष्टीचा विचार करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे तुम्ही आज सांगितलं, उद्याही मी सिंधुदुर्गात आहे. इस्टिमेट तयार करायला अधिकाऱ्यांना इमिजिएटली सांगेन आणि त्यासाठी लागणारी जी पैसे आहेत ते कसे उपलब्ध करायचे आहेत. सरकार शिंदे फडणवीस सरकार आहे, सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे, त्याला आवश्यक असणाऱ्या व्यवस्था उभं करणारं सरकार आहे, गतिमान पद्धतीने काम करणारं सरकार आहे आणि ठोकेबाज खोटी आश्वासनं यापेक्षाही वेगळं काही करता येऊ शकतं त्यासाठी काम करणारं सरकार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्ग मालवण पालिकेच्या ताब्यात देण्यात यावा अशी मागणी करणाऱ्या शिवसेना नेते ब्रिगेडियर कर्नल सुधीर सावंत यांचा वायरी ग्रामपंचायत ग्रामसभेत निषेध करण्यात आला. प्रसंगी रक्त सांडू असं सांगत ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. ब्रिगेडियर सावंत म्हणाले, किल्ले सिंधुदुर्ग हा पर्यटकांचं खास आकर्षण असून लाखो पर्यटक दरवर्षी या किल्ल्याला भेट देत दर्शन घेतात. पर्यटनाच्या माध्यमातून या किल्ल्याचा विकास, देखभाल, दुरुस्ती होणं आवश्यक आहे. या दृष्टीनं हा किल्ला मालवण पालिकेच्या ताब्यात देण्यात यावा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचं सांगितलं होतं. सुधीर सावंत यांच्या मागणीनंतर वायरी ग्रामस्थ आक्रमक झाले. सरपंच भगवान लुडवे यांनी तात्काळ ग्रामसभा आयोजित केली. या ग्रामसभेला मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. या सभेत ग्रामस्थांनी माजी खासदार सुधीर सावंत यांचा निषेध केला. तसाच ठराव संबंधित सर्व विभागांसह राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात येणार असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. सगळं ग्रामस्थ आणि गाव आपलं असा या विषयाचं सुधीर सावंत अन्य पक्षाची काय गावात आणि अस्मितेचा विषय आणि पर्यावरण विभागाशी संबंधित किल्ला असल्यामुळे त्यांच्याकडे त्या प्रकारचा प्रस्ताव सादर करून तो किल्ला मालवण नगरपालिकेकडे वर्ग करण्याकडे आपण कायदेशीर हालचाली करणार अशी पत्रकार परिषद माननीय सुधीरजी सावंत यांनी घेतात. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी केवळ निषेधच नव्हे तर आमचा सिंधुदुर्ग किल्ला आमच्या महसुली विभागातून हटवण्यासाठी जो कोण सामदान बंद भेद वापरेल त्याच्या विरुद्ध या ठिकाणी हजारोच्या शेकडोच्या संख्येने उपस्थित ग्रामसभेने आज एक ठराव मंजूर केलेला आहे. आमच्या रक्तात थेंब असेपर्यंत आमच्या महसुली ग्रामपंचायत वारी भूतनाथ महसुली क्षेत्रातून सिंधुदुर्ग किल्ला जो कोणी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करेल त्याला सामदाम दंडभेद या अवनीतीचा वापर करून आम्ही जशास तसे उत्तर देऊ असा ठराव आज संपूर्ण गावाच्या वतीने या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. त्याला सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. त्यांचं मत आहे की आमच्या रक्तात थेंब असेपर्यंत सिंधुदुर्ग किल्ला आमच्या हयातीतून कोणा हद्दीतून दुसऱ्या हद्दीत वर्ग करायला देणार नाही. कालीकडे वर्ग करण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार. या घटनेचा आम्ही वायरी ग्रामपंचायततर्फे जाहीर निषेध करतो. जो पुढचा पक्ष राजकीय पक्ष असेल त्या पक्षाचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे जर ग्रामपंचायतीकडनं सिंधुदुर्ग किल्ला वर्ग करण्यासाठी जी काही कारवाई जर करत असतील त्याचा साम दाम दंड भेद करून वाटेल त्याच्यावर आंदोलन रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचा विरोध करणार आहोत असं आम्ही प्रत्येक ग्रामस्थांच्या आणि मनोज लुडबे या वायरी ग्रामपंचायतचा ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी ग्रामस्थांच्या तर्फे माझी मी मत मांडलेलं आहे.
काल जे मीडियावरती आपल्याला सुधीर सावंतने किल्ला ट्रान्सफर म्हणजे नगरपालिकेत ट्रान्सफर करण्याचं जे वक्तव्य केलं आहे त्याच्या निमित्ताने आज आम्ही ही ग्रामसभा तात्काळ ग्रामसभा ही कमी कालावधीत आपण आयोजित केलेली होती. त्या ग्रामसभेसाठी सर्व आपल्या वायरी गावातल्या लोकांनी नुसतं अलाउन्सिंग करून आपण त्यांना कळवल्याबरोबर एवढं बहुसंख्येने शेकडो संख्येने लोक आपल्या ग्रामपंचायतीतून किल्ल्याची अस्मिता असल्यामुळे ते आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव. ब्रिगेडियर सुधीर सावंतजी यांचा ब्रिगेडियर सुधीरजी सावंत यांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, सुधीर सावंत मुर्दाबाद. एकत्र येऊन आपण हा ठराव मांडला होता आणि जो ठराव आज आम्ही मांडला तो आपल्या ग्रामपंचायतीचा किल्ला हा कोणाच्याही ताब्यात आम्ही न देण्याचा निश्चय आणि एक निश्चय केलेला आहे आणि तसाच आपल्या पूर्ण गावाने एक मताने पूर्ण ठराव घेऊन त्यांचा सगळ्यांचं ज्याने वक्तव्य केलं त्याचा निषेध केलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला सिंधुदुर्ग किल्ला आणि वैरी भूतनाथ हा गाव हे अजोड नातं या ठिकाणी तोडण्याची घोषणा काल काही आमच्या शिवप्रेमींना दुखावणारी एक भावना काल निर्माण झाली. ते कर्नलजी सुधीर सावंत, त्या सुधीर सावंतांच्या या वक्तव्याचा या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा निषेध करतो. सुधीर सावंतांना वैरी गाव आणि सिंधुदुर्ग किल्ला याचा इतिहास माहिती नसेल तर ती दुर्दैवाची बाब आहे. या ठिकाणी वैरी गावामध्ये ज्या ठिकाणी किल्ला बांधणीचा कार्यक्रम सुरुवात झाली त्यावेळीची जी पाहणीची टेहाळणीची जागा होती डुपर कोपर पॉईंट तो सुद्धा या वैरी गावामध्ये आहे. ज्या ठिकाणी या सिंधुदुर्ग किल्ल्याची पायाभरणी झाली तो मोर्याचा धोंडा सुद्धा या ठिकाणी आमच्या वैरीच्या हद्दीमध्ये आहे. आणि हे सर्व इकडेच नातेसंबंध सर्व इकडे असताना सुद्धा काही तरी असं समाजकंटका किंवा कोणत्या तरी वृत्तीने या ठिकाणी तेढ निर्माण करायचं, समाजामध्ये तेढ निर्माण करायचं या उद्देशाने काल जे वक्तव्य कर्नल सुधीर सावंत यांनी केले त्याचं एक या वैरी गावचा सुपुत्र, भूमिपुत्र आणि एक शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी जाहीर आम्ही याचा निषेध करतोय. येणाऱ्या काळामध्ये आजच्या या शॉर्ट टाईममध्ये जी ग्रामसभा या ठिकाणी बोलवण्यात आली त्यामध्ये असंख्य लोक या ठिकाणी जमा झाले होते. त्याचा निषेधही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. परंतु येणाऱ्या काळात असे जर प्रयत्न झाल्यास त्यांना जशास तसं उत्तर देण्याचं काम वैरी गावातील ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्वच जण सर्व कोणतेही पक्षीय न बाळगता या ठिकाणी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन त्याचा लढा निश्चितपणे या ठिकाणी देण्यात येईल. आज कर्नल सावंतांच्या या वक्तव्यामुळे प्रत्येक वैरी भागातील प्रत्येक ग्रामस्थांचं, प्रत्येक शिवप्रेमीचं या ठिकाणी मन दुखावलेलं आहे की एक एक करून आपल्याकडे हा किल्ला कुठेतरी दुसरीकडे तोडण्याचा हा षडयंत्र या ठिकाणी रचलं जातं की काय. त्यामुळे हे षडयंत्र आणून पाडण्यासाठी साम दंड भेद या सर्व नीतीचा वापर करून येणाऱ्या काळामध्ये या ग्रामस्थांनी हा ठरावही घेतला आहे की या ठिकाणी या वैरी गावातच नव्हे तर मालवण तालुक्यात सुद्धा असा प्रयत्न केल्यास कर्नल सुधीर सावंत यांना पाय होऊ देणार नाही अशा पद्धतीचं ठराव सुद्धा या ठिकाणी आजच्या या ग्रामसभेच्या बैठकीत या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आजचा हा फक्त इशारा समजण्यात यावा आणि अशा या ग्रामसभेचा ठरावाची प्रत सुद्धा या ठिकाणी संपूर्ण तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, संबंधित पुरातत्व खात्याची जी काही मंत्रालय असतील, महसूल मंत्री असतील या सर्वांना पाठवून या ठिकाणी आजची निषेधाची प्रत आणि जो ग्रामस्थांचा एकमुखी की हा किल्ला वैरी गावामध्येच राहणार आणि राहणार आहे अशा पद्धतीचा ठराव या ठिकाणी जो काही झाला आहे त्याची प्रत सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आम्ही संबंधित जे काही विभाग असतील त्या विभागांना या ठिकाणी पाठवणार आहोत. परंतु पुन्हा एकदा कर्नल सावंत आणि त्यांच्या चंपूनी जी काही कालची गोष्ट केलेली आहे त्याचा आम्ही सर्व ग्रामस्थ, सर्वच शिवप्रेमी या ठिकाणी त्याचा निषेध करू. कर्नल सुधीर सावंत यांनी जी काल मालवण तालुक्यात येऊन जी पत्रकार परिषद घेतली की सिंधुदुर्ग किल्ला हा
पुरातत्व विभागाकडनं परवानगी घेऊन मालवण नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात येईल. ही कर्नल सुधीर सावंतांकडनं अशी अपेक्षा नव्हती, कारण कर्नल सुधीर सावंत हे खासदार राहिलेले आहेत या मतदारसंघाचे आणि कर्नल सुधीर सावंतांना महाराजांचा इतिहास माहिती आहे. ज्या व्यक्तीला महाराजांचा इतिहास माहिती आहे अशा व्यक्तीने अशी वल्गना करू नये, इतिहास पुसण्याचं कार्य करू नये. आपण देशाच्या उच्च सभागृहात लोकनियुक्त सदस्य होतात. खासदार म्हणून आपण 5 वर्ष आपण त्या ठिकाणी खर्ची घातली आणि खासदार म्हणून खर्ची घातल्यानंतर आपल्या आयुष्याची 5 वर्ष देशासाठी खर्ची घातल्यानंतर तुम्ही येऊन इतिहास पुसण्याचं जे कार्य करायची जी तुमची प्रवृत्ती तुम्ही तयार केली आहे ती खरोखरच निषेधाची आहे. कारण सिंधुदुर्ग किल्ला आणि वायरी भूतनाथ ग्रामपंचायत हा एक ऐतिहासिककालीन ठेवा आहे आणि या ठेव्याची कागदपत्र आपल्याला जर पाहायची असतील तर आपण आमच्या ग्रामपंचायतीला भेट द्यावी, आमच्या ग्रामपंचायतीत यावे, आमचे दस्तावेज तपासून पाहावेत, आमचं आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचं काय नातं आहे ते. आणि एका कुटुंबाचं नातं तोडण्याचं काम आपण जे करताय किंवा आपण जे योजलंय ते केव्हाही साध्य आपल्याला होणार नाही. आपल्याला बाकीचं राजकारण जे काय करायचं तुमचं राजकारण तुमच्याकडे तुमचं लक्ष लाभ होऊ दे, पण वायरी भूतनाथ ग्रामपंचायत आणि सिंधुदुर्ग किल्ला तोडण्याचं राजकारण करू नका. जर केलं तर त्याचे परिणाम भविष्यात गंभीर होतील. ही धमकी नाही, हा इशारा वायरी भूतनाथ ग्रामस्थांच्या वतीने. जे काय करायचं असेल तर तुम्ही महाराजांसाठी आणि सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी आणि वायरी भूतनाथ ग्रामपंचायतीसाठी करायचं आहे. जो अश्वारूढ पुतळा आज अरबी समुद्रात तुम्ही मुंबई या ठिकाणी बसवणार आहात तो पुतळा आणून तुम्ही बसवू शकताय का सिंधुदुर्ग किल्ल्यावर? त्याच्याविषयी बोला. आमच्या सिंधुदुर्ग किल्ल्याची अस्मिता मोठी करा, आमच्या वायरी भूतनाथ गावची अस्मिता मोठी करा. आम्ही तुमच्या सोबत येऊ, पण आमची अस्मिता दुखावण्याचा प्रयत्न करू नका. महाराजांचा इतिहास पुसण्याची अजिबात तुम्ही दखल पण घेऊ नका. जर तुम्ही इतिहास पुसण्याची दखल घेतलात किंवा इतिहास पुसण्याची जर कारवाई करायचं जर तुम्ही मनात इच्छा जरी बाळगलात तरी ते जाज्वल्य हिंदू धर्माला आणि शिवसैनिकाला आणि शिवप्रेमीला ते पटणारं नाही. त्यामुळे तुमच्या डोक्यात काय आहे ते एकदा आमच्या ग्रामपंचायतीला भेट द्या, आमच्या ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सदस्यांशी बोला, चर्चा करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा. जोपर्यंत आमची ग्रामपंचायत अस्तित्वात आहे आणि आमचा किल्ला आमच्या सोबत आहे आणि किल्ल्यातली जनता आमच्या सोबत आहे आणि शिवप्रेमी आमच्या सोबत आहे तोपर्यंत तुमचं हे उभाण कारस्थान इथे तुम्ही रचू नका. आवश्यकता भासल्यास आमच्या ग्रामपंचायतीत या, पाहणी करा, आमच्याशी चर्चा करा, आमच्या ग्रामस्थांशी चर्चा करा आणि तुम्हाला जर मुख्यमंत्री साहेबांकडनं जर काय मिळवून आणायचं असेल तर तो जो अरबी समुद्रातला महाराजांचा पुतळा तुम्ही बसवणार आहात तो महाराजांची शिवलंका ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आणून तो बसवण्याचा धारिष्ट्य दाखवा, जेणेकरून महाराजांचा इतिहास अजून याहीपेक्षा मोठा निर्माण होऊ शकतो. पण महाराजांचा इतिहास पुसण्याचं कार्य करू नका. बस बाकी काही बोलायचं नाही. ग्रामपंचायतीचे ठराव तुमच्या समोर येतील. सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, इतर शिवसैनिक, शिवप्रेमींनी जो काही ठराव घातलाय त्या निषेधाच्या ठरावाला मी पण स्वतः या 100% सहभागी आहे निषेधाच्या ठरावात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, पुण्याचे खासदार सन्मान्य गिरीश बापटजींचं आताच निधन झालं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. गिरीश बापटजींचं आणि सन्मान्य राणे साहेबांचं अतिशय जवळीक
नातं होतं, ओळख होती. माझी वैयक्तिक आठवण गिरीश बापटजींबद्दलची आहे की जेव्हा मी विधिमंडळामध्ये जेव्हा 2014ला पहिल्यांदा निवडून गेलो आणि विधानसभेचं जेव्हा माझं पहिलं भाषण झालं तेव्हा गिरीश बापटजींनी माझं पूर्ण भाषण समोरच्या बाकावरून ऐकलं. तेव्हा ते भारतीय जनता पक्षाचे संसदीय कार्य मंत्री होते. तेव्हा माझं भाषण संपल्यानंतर जेव्हा मी खालती बसलो तेव्हा गिरीश बापटजींनी मला चिठ्ठी पाठवली आणि माझ्या भाषणाचं कौतुक केलं होतं. आणि ती चिठ्ठी मी आजही माझ्याकडे जपून ठेवलेली आहे, कारण माझ्या पहिल्या भाषणानंतर ज्या पहिल्या प्रमुख नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी ज्या एका तरुणाचं कौतुक केलं होतं त्याच्यामध्ये सन्मान्य गिरीश बापट साहेब होते. त्यांनी भारतीय जनता पक्ष हा पक्ष उभं करण्यामध्ये जे असंख्य कार्यकर्त्यांचा जो फार मोठा सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये गिरीश बापट साहेब आहेत. आज त्यांच्या जाण्यामुळे निश्चित पद्धतीने एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा असावा, म्हणजे आता हल्ली तुम्ही कसबाची पोटनिवडणूक पाहिली असेल तेव्हा एवढे आजारी असताना पण, व्हीलचेअरवर असताना पण आपण साधी सर्दी खोकला झाला तरी पण घराच्या बाहेर निघत नाही, घराच्या बाहेर निघायला घाबरतो. पण मला माझ्या पक्षाला माझी गरज आहे आणि माझ्या पक्षाचा उमेदवार जिंकून आला पाहिजे, त्यासाठी स्वतःच्या तब्येतीची काळजी न घेता व्हीलचेअरवर बसून त्यांनी प्रचार केला होता. तो जो आदर्श आमच्यासारख्या असंख्य तरुण कार्यकर्त्यांच्या समोर जो त्यांनी ठेवलेला आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आज फक्त पुण्याचा नाही पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये निश्चित पद्धतीने एक मोठं नुकसान झालेलं आहे असं मी ह्या निमित्ताने म्हणेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. क्रिकेट आणि सिंधुदुर्ग यांचं फार जवळचं नातं. या क्रिकेटमध्ये पुरुषांची असणारी मक्तेदारी केव्हाच महिलांनी मोडीत काढली आहे. आता नुकत्याच झालेल्या पहिल्या महिला IPL मध्ये एका कोकण कन्येनं आपल्या अष्टपैलू खेळानं मुंबई क्रिकेटमध्ये छाप सोडली आहे. हुमेरा काझी असं तिचं नाव आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आचऱ्याची सुकन्या हुमेरा काझीनं महिला प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्सकडून खेळताना आपल्या दर्जेदार खेळातून मुंबई इंडियन्सला विजेतेपद मिळवून देण्यासाठी मोलाचं सहकार्य केलंय आणि आचरा गावाचं नाव रोशन केलंय. तिच्या अभिनंदनाचे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झालेत. हुमेराला पहिल्यापासूनच क्रिकेटची आवड होती. 3री मध्ये असल्यापासूनच तिला क्रिकेट खेळाची आवड निर्माण झाली होती. गावी आल्यावर मोठ्या टीम बरोबर खेळूनही ती जिंकत होती. अष्टपैलू खेळाडू म्हणून तिनं आपली ओळख निर्माण केली होती. याबाबत तिच्याशी संपर्क साधल्यावर तिनं आपल्या क्रिकेट कारकिर्दीविषयी माहिती दिली. मुंबईच्या 16 वर्षाखालील संघातून तिच्या करिअरची सुरुवात झाली. 19 वर्षाखालील संघात सुरुवातीला तिची 16वा खेळाडू म्हणून निवड झाली होती. त्यानंतरही खचून न जाता संघात संधी मिळताच आपल्या खेळातून तिनं संघात स्थान निर्माण केलं. त्यानंतर 23 वर्षाखालील संघातून खेळत असताना सिनियर संघात स्थान पटकावलं. महिला भारतीय संघात 2 वेळा चॅलेंजर मधून खेळल्याचं तिनं सांगितलंय. तिच्या खेळानं प्रभावित होत मुंबई इंडियन्सच्या संघमालक नीता अंबानी यांनी तिला मुंबई इंडियन्समध्ये संधी दिली. या संधीचा फायदा घेत तिनं फायनल सामन्यात एसएमएसला रनआउट केलं होतं. क्रिकेटमधील हुमेराची एंट्री कोकणवासियांना अभिमानास्पद अशीच आहे. सध्या तिचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तिमत्वांना स्मार्ट लीडर पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह दरवर्षी वर्धापन दिनाचं औचित्य साधत विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या कर्तबगार व्यक्तिमत्वांना स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मानित करतं. यावर्षी सुद्धा वर्धापन दिनाच्या निमित्तानं अशाच गौरवास्पद कामगिरी बजावणाऱ्या व्यक्तिमत्वांना मान्यवरांच्या उपस्थितीत गौरविण्यात आलं. त्यात शैक्षणिक, सांस्कृतिक, उद्योग आणि पर्यटन, सामाजिक सहकार, राजकीय आणि प्रशासकीय सेवा अशा विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तींना गौरविण्यात आलं. शिक्षण आणि सांस्कृतिक क्षेत्रातला पहिला स्मार्ट लीडर पुरस्कार मिलिंद विद्यालयाचे संस्थाचालक सदानंद दत्ताराम रावराणे यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आला. यशवंतराव भोसले फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय अर्जुन जगताप यांना गावडे काका महाराज यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. सिने निर्माता अमोल मंगाज यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. उद्योग आणि पर्यटन क्षेत्रातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक सिंधुदुर्ग किनारा हॉटेलचे मालक गोपाळ गोसावी यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. पर्यटन उद्योजिका शलभ गार्डन अँड रिसॉर्टच्या मालक सीमा राणे यांचा सन्मान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. नादगोट फार्मचे व्यवस्थापक निलेश सावंत यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सामाजिक सहकार आणि राजकीय क्षेत्रातील पुरस्कार जिल्हा बँक संचालक महेश सारंग यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर देऊन सन्मानित करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते सुधीर नकाशे यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कणकवलीचे उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कोचरा सरपंच योगेश यशवंत तेली यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रशासकीय सेवेतील कणकवलीचे तहसीलदार आर.जे. पवार यांना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सामाजिक संस्थेतील स्मार्ट लीडर पुरस्कारानं मालवणमधील नारी शक्तीचा आवाज बनलेल्या स्वराज्य संघटनेला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलं. तर सावंतवाडीतील घे भरारी फाउंडेशनला पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते स्मार्ट लीडर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली, श्री 108 महंत गावडे काका महाराज, विशाल सेवा फाउंडेशनचे संस्थापक विशाल परब, माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, भाजप नेते, जिल्हा परिषदेचे माजी सभापती जयेंद्र रावराणे, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे, ठाकरे गटाचे नेते बाळा गावडे, दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. त्या ग्रामपंचायतमध्ये आमच्या या कणकवली विधानसभेमध्ये तुम्ही सांगा ना, अतिशय उत्कृष्ट कोऑर्डिनेशन झालं. फोंडा असो, जानवली असो, असंख्य ग्रामपंचायत आम्ही मिळून मिसळून सगळ्यांच्या कोऑर्डिनेशनने आम्ही मिळवलं. शेवटी एक लक्षात घ्या तुम्ही की आम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणून ह्या राज्यामध्ये सत्ता आणलेली आहे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारने जे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षच्या कार्यकर्त्यांना जो त्रास दिला, जी केसेस टाकली, त्या सगळ्याला
च्या बाहेर काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी एकत्र येऊन मोदी साहेबांच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वाखाली हे सरकार स्थापन केलेलं आहे. 155 आम्ही आमदारांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केलं आहे. त्याचबरोबर शिंदे साहेबांबरोबर आलेले जे 40 आमदार आहेत आणि 10 अपक्ष, त्यांच्याशिवाय हे सरकार स्थापन झालं नसतं. म्हणजे तुम्ही प्रत्येकाने बघितलं होतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर किती केसेस टाकल्या जायच्या, कशा आम्हाला सरकारबरोबर संघर्ष करायला लागायचा. ते सगळ्याला बाहेर काढून आज आम्ही सत्तेमध्ये आहोत. आम्हालाही माहिती आहे की शिंदे साहेबांच्या त्या 40 लोकांच्या ताकदीशिवाय आमचंही सरकार झालं नसतं. आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन किंवा त्या पद्धतीचे संदेश किंवा आदेश आमच्या वरिष्ठ नेत्यांकडून असल्यामुळे हे वातावरण, युतीचंच वातावरण तुम्हाला इथे दिसले. आणि त्या पद्धतीच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत त्या पद्धतीचं कॉर्डिनेशन असेल. एकदा आपण एक दुसऱ्याची साथ म्हणून युतीचं अगर सरकार महाराष्ट्रामध्ये असेल तर ते सगळीकडे तुम्हाला युतीचंच एकत्रपणा दिसेल. त्याच्यामध्ये हे आज चित्र दिसणार, काल दिसणार, याला काही संशयाच्या चष्म्यातून आम्हाला बघू नका. आम्हाला एवढंच म्हणणं आहे. आमच्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, कॉर्डिनेशन अतिशय चांगलं आहे. आणि म्हणून हेच प्रतिबिंब तुम्हाला जिल्ह्यामध्ये अन्य ठिकाणी पण दिसेल. चाललं आहे विकास कामामध्ये ॲडजस्टमेंट सगळ्या बाबतीमध्ये आहे. म्हणून आम्हा लोकांना काय त्याची काय अडचण नाही. कंट्री साईडच्या बाहेर भेटलं ना त्यावेळची ती मग त्यावेळीची भेट ही एक वेगळ्या कारणाने होते. ह्या आज ते एका पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत. आज त्यांच्या पक्षाचं नेतृत्व संजय आगरे करतायत. आमचा भूषण पण आता तालुका अध्यक्ष झालेला आहे. नाही म्हणून तुम्ही गेल्या कणकवली नगरपंचायतला घडलेली घटना किंवा कंट्री साईडची घटना ही एक वेगळी घटना होती. आणि हे आता आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या रोलमध्ये आलेलो आहे. आणि त्या सत्तेच्या पुनः प्रक्रियेमध्ये फडणवीस साहेबांच्या बरोबर मी असल्यामुळे मला त्याची किंमत माहिती आहे, त्याचं महत्त्व माहिती आहे. म्हणून आमच्या कोणामुळेही आमच्या वरिष्ठांना त्रास नको आणि जनतेला ह्या सरकारचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आज आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आणि तीच भूमिका आमची ह्या पुढेही असणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळणारी भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. पोलीस ठाणं म्हटलं की विविध गुन्हे, आरोपी, पोलिसांच्या कारवाया हे नेहमीच नागरिकांच्या चर्चेचा विषय असतो. मात्र वेंगुर्ला पोलीस ठाणं सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेचा विषय बनलाय. सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती करण्यासाठी पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी एक आकर्षक शक्कल लढवली आहे. पाहूया. वेंगुर्ला शहर हे स्वच्छतेमध्ये झळकल्यानंतर सध्या शहर सुशोभीकरणाच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. यातच वेंगुर्ला पोलीस प्रशासनानं सुद्धा भाग घेतलाय. पोलीस ठाण्याच्या गेट बाहेर तसेच पोलीस ठाणे परिसरातील भिंतींवर नागरिकांना गुन्हे आणि त्याबाबतचं मार्गदर्शन देणारी भित्तिचित्र रेखाटण्यात आली आहे. ही भित्तिचित्र सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली आहे. पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांनी ही संकल्पना राबवली असून पोलीस ठाण्याच्या आवारातील भिंतींवर काढण्यात आलेल्या भित्तिचित्रात कोणत्या गुन्ह्याप्रमाणे कोणती खबरदारी घ्यावी याचं मार्गदर्शन करणारी माहिती देण्यात आली आहे. यामुळे वेंगुर्ला पोलीस ठाणे अधिक आकर्षक बनले. पोलीस ठाण्यामध्ये तक्रारदारानं आपण कुठे नेमकं जावं, कोणास भेटावं, तक्रार कुणाकडे द्यावी त्याची माहिती, त्याचप्रमाणे सध्या सर्रासपणे घडणाऱ्या सायबरच्या गुन्ह्यात नागरिकांना घ्यायची खबरदारी याचे सचित्र माहिती देणारे भित्तीपत्रकं वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या इमारतीवर झळकली आहे. अशा पद्धतीनं परिसर स्वच्छतेसह टापटीप केलेलं वेंगुर्ला पोलीस ठाणे नव्या ढंगात सज्ज आहे. नुकतीच विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार यांनी वेंगुर्ला पोलीस ठाण्याला भेट दिली. यावेळी त्यांनी वेंगुर्ला पोलीस ठाण्याची पाहणी केल्यानंतर भित्तिचित्रांच्या माध्यमातून केलेलं प्रबोधनाचं काम हे आदर्शवत आहे असे गौरवोद्गार काढत अशी रचना जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यात झाल्यास नागरिकात खऱ्या अर्थानं जनजागृती होईल असं कौतुक केलंय. अशा स्वरूपाची नागरिकांसाठी माहिती देणारं सिंधुदुर्गातील वेंगुर्ला पोलीस ठाणे इतर पोलीस ठाण्यांसाठी निश्चितच मार्गदर्शक ठरू शकतं यात शंका नाही.
दीपेश परब, कोकण 7 लाईव्ह, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. मुख्य प्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, श्रावणी अगरबत्ती आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित गणेश सजावट स्पर्धा सलग 9व्या वर्षी मोठ्या दिमाखात पार पडली. यंदा या स्पर्धेचं स्वरूप भटके होतं. मोस्ट व्हायरल बाप्पा या स्पर्धेतील विजेत्यांना वर्धापन दिनाचं औचित्य साधत मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह प्रस्तुत मुख्य प्रायोजक आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, श्रावणी अगरबत्ती आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित मोस्ट व्हायरल बाप्पा स्पर्धेचं बक्षीस वितरण वर्धापन दिनाचं औचित्य साधत पार पडलं. सर्वात प्रथम उत्तेजनार्थ विजेत्यांना गौरविण्यात आलं. यावेळी उत्तेजनार्थ विजेते अक्षय दीपक निवळे, कोलगाव सावंतवाडी, अभिषेक घाडी, धवडकी माडकोल सावंतवाडी, दुर्गानाथ शिरगावकर बिबवणे पळसेवाडी कुडाळ, सिद्धेश श्रीपादराव सुर्वे खासकिलवाडा सावंतवाडी, अभय अनिल कदम सरंबळ कुडाळ, संतोष अमृत परब मातोंड वरचे बांबर मिशाळ परिवार, जिल्हा परिषद शाळा नंबर 2 उभा बाजार सावंतवाडी, गजानन रत्नोबा कुडतरकर रतांबेवाडी कणकवली, नवलराज विजयसिंह काळे सडुरे सोनधरणे तालुका वैभववाडी, किशोर बजरंग कुबल तारकर्ली मालवण यांना रोख रक्कम 1111 सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देत मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. या स्पर्धेतील 3रा क्रमांक प्राप्त सुमित सत्यवान नाईक मळेवाड जकात नाका नाईकवाडी सावंतवाडी यांना 7,777 रुपये सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देत विशाल फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल परब यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. तर द्वितीय क्रमांक प्राप्त महेंद्र बाबाजी चव्हाण आदर्शनगर चौकुळ सावंतवाडी यांना 9,999 आणि सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देत ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. प्रथम क्रमांक प्राप्त घाडीगावकर मालवण ओवळीये यांना 11,111 सन्मान चिन्ह देत जिल्हा बँकेचे संचालक महेश सारंग यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली, श्री 108 महंत गावडेकाका महाराज, विशाल सेवा फाउंडेशनचे संस्थापक विशाल परब, माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, भाजप नेते जिल्हा परिषदेचे माजी सभापती जयेंद्र रावराणे, जिल्हा बँक संचालक महेश सरंग, दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे, ठाकरे गटाचे नेते बाळा गावडे आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कणकवली मतदारसंघ होणार भगवामय. 5 एप्रिलला भव्य वीर सावरकर गौरव यात्रा. ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या विरोधात ग्रामस्थ भडकले. आणि दादा सामंत यांच्या मागणीला पालकमंत्र्यांनी व्यासपीठावरच दिला ग्रीन सिग्नल. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.